ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। आचरा तिठा येथील ओढ्यात फेकलेला कचरा व दारूच्या बाटल्या पावसाच्या पाण्यासोबत देऊळवाडी येथील रामेश्वर मंदिर लगतच्या मळ्यात येऊन विखरत असल्याने शेती करण्यासाठी आटापिटा करणाऱ्या शेतकऱ्यांना कचरा समस्येच्या संकटाला सामना करावा लागतोय। मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे देवगड निपाणी राज्यमार्गावर तोंडवली बोभाटेवाडी येथे नांदगाव तिठ्याच्या काही अंतरावर आज सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास जुनाट वटवृक्ष उन्मळून पडला। यामुळे देवगड निपाणी राज्यमार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली होती व वीज पुरवठाही खंडित झाला होता। भाजपच्या राष्ट्रीय सचिव व माजी मंत्री पंकजा मुंडे या भाजप सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात होतं। या संदर्भात कोणताही ठोस पुरावा नसताना या बातम्या अनेक माध्यमातून दाखवल्या जात होत्या। यावर पंकजा मुंडे यांनी स्पष्ट नापसंती दर्शवली आहे। तसेच आज पत्रकार परिषद घेत असं वृत्त देणाऱ्या वाहिनीवर मानहानीची कारवाई करणार असल्याचं त्या म्हणाल्यात। राज्य निवडणूक आयोगाने लवकरच निवडणुका लागण्याचे मोठे संकेत दिलेत। राज्यात सप्टेंबर-ऑक्टोबर दरम्यान निवडणुका लागण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे। आर्थिक फसवणूक व बेकायदेशीररित्या पैसे हस्तांतरित केल्याच्या गुन्ह्यावरून पुण्यातील हिंजवडी परिसरातील एका संगणक अभियंत्यास ओडिशा पोलिसांच्या विशेष तपास पथकाने चौकशीसाठी ताब्यात घेतलंय। अभिजित संजय जांभुरे असे ताब्यात घेतलेल्या तरुणाचे नाव आहे। ठाकरे गटाच्या उपनेत्या, विधान परिषदेच्या उपसभापती, माध्यमांसमोर ठाकरे गटाची बाजू मांडण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या आणि उद्धव ठाकरेंच्या अत्यंत विश्वासू नीलम गोऱ्हे यांनी आज दुपारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिंदे गटात प्रवेश केलाय। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील किंजवडे गावची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 2 ठाकूरवाडी या शाळेत मागच्या वर्षी वादळात पडझड झाली होती। त्यावर स्थानिक पातळीवर ग्रामस्थांनी डागडुजी केली होती। मात्र यावर्षी चक्क पावसाळ्यात गळती सुरू झाली आहे। या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।